हाय हॅलो नमस्ते नमस्कार, कसे आहात सर्व? मी मस्त आणि मजेत आहे. मी आशा करते तुम्ही देखील मस्त आणि मजेत असाल. उन्हाचे दिवस चालू झालेले आहेत. उन्हाळ्यामध्ये उपवासाच्या दिवशी तेलकट तुपट पदार्थ खाणे आपण शक्यतो टाळतो. अशा वेळेस पोटाला थंडावा देणारे, सहज पचणारे आणि पटकन बनणारे असे पदार्थ आपण शोधतो. तर त्यातलाच आज आपण एक पदार्थ बनवणार आहोत, ते म्हणजे बटाट्याची कोशिंबीर, जी अगदी झटपट होते, पोटाला गारवा देते आणि चवीला खूप छान लागते. त्यासाठी इथे मी एक मोठा बटाट उकडून घेतला आहे. त्याची आता सालं काढून घेणार आहे. सालं काढून झाल्यावर त्याला हातानेच कुस्करून घेणार आहे. आता यामध्ये आपल्याला घालायचं आहे चवीनुसार अगदी थोडंसं मीठ, त्यानंतर साखर, साधारण हाफ टीस्पून साखर होती इथे. याशिवाय माझ्याकडे आपलं जिरं असतं ना, ते मंद आचेवर अगदी थोडंसं गरम करून घेतलं होतं आणि त्याची पावडर केली, ती देखील यात घालायची आहे, ज्याने आपल्या कोशिंबिरीला छान खमंग असा सुवास येतो. त्यानंतर एक मिरची कापून घालायची आहे. थोडीशी कोथिंबीर, एक टेबलस्पून सुकं खोबरं, ओलं खोबरं असेल तर ओलं खोबरं घातलं तरी चालेल. आता यामध्ये घालणार आहे मी हाफ टेबलस्पून भाजलेल्या शेंगदाण्याचा कूट. कूट हा थोडासा मी भरड ठेवला आहे, पूर्ण पावडर केलेली नाही आहे, ती यामध्ये घालायची आहे. आणि आता यामध्ये घालायचं आहे 1 ते 2 टेबलस्पून एवढं घट्ट दही. तुम्हाला कोशिंबीर जर ही ओलसर आवडत असेल तर तुम्ही 3 ते 4 टेबलस्पून दही घातलं तरी चालेल, पण दही हे घट्ट असलं पाहिजे, त्याचं पाणी सुटलेलं नसलं पाहिजे. आणि कोशिंबीर जर तुम्ही लगेच खाणार असाल तर दही घाला, नाहीतर ज्यावेळेला तुम्ही कोशिंबीर खाणार असाल त्यावेळेला दही घाला. आता ही कोशिंबीर मिक्स करून घ्यायची आहे. तर इथे अशा प्रकारे आपली उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये स्पेशल पोटाला गारवा देणारी, दही घातलेली, त्याच्यात तेल तूप असे तेलकट पदार्थ नाही आहे, झटपट होते आणि खूप छान देखील लागते अशी आपली बटाट्याची कोशिंबीर तयार आहे की नाही. अगदी साधी सोपी आणि मस्त अशी रेसिपी. माझी खात्री आहे तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि तुम्ही उन्हाळ्याच्या दिवसांमध्ये नक्की करून बघा, खूप छान लागते. आजची रेसिपी कशी वाटली नक्की कमेंट करून कळवा. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक करा, शेअर करा. चॅनलवर नवीन असाल तर चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा, म्हणजे मी ज्या व्हिडिओ अपलोड करेल त्या तुम्हाला नोटिफिकेशन येईल. थँक्यू.